अगदी 15-20 मिनिटांमध्ये तयार होती ही मटार पनीरची भाजी. घाईच्या वेळेला गडबडीत कोणी पाहुणे आले तर नक्की बनवा. परंतु व्हिडिओ पूर्ण पाहण्या अगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर पटापट चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आवडला तर लाईकसुद्धा करा. प्रेशर कुकरमध्ये एक पळी तेल घालायचं. दिसतंय स्क्रीनवरती त्या सगळ्या गोष्टी एकत्र करून त्याचं वाटण तयार करायचं. काजू तेवढे 5-10 मिनटं भिजवून घेतलेत तर अगदी छान, नाही भिजवलेत तरीही चालेल. मस्तपैकी तेलावरती हे वाटण आपल्याला छान परतवून घ्यायचे. वाटण परतत असताना त्यामध्ये हळद, लाल तिखट, धने जिरे पूड, गरम मसाला, त्यानंतर काश्मीरी लाल मिरची पावडर घाला, चवीपुरतं मीठ घाला आणि हे मसालेही छान परतून घ्या. अगदी तेल सुटेपर्यंत मस्त असे मसाले आपल्याला परतून घ्यायचे, म्हणजे आपल्या भाजीला मस्त चव येते. आता तुम्ही पाहू शकता बाजूनी थोडं थोडं तेल सुटायला लागलं की यामध्ये आपल्याला फ्रोझन मटार घालायचे. तुम्ही तयार किंवा सोललेला मटारही घालू शकता. आता हा मटार शिजायला थोडा वेळ लागतो, त्यामुळं मटार छान परतून घ्यायचा. मस्त परतला की शिजला जातो. आता यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. पाणी तेवढं कोमट घाला, म्हणजे भाजीला चव छान राहते. मी हे पनीर घरीच बनवलं आहे. कसं बनवलं आहे ते तुम्ही थोडक्यात बघून घ्या. एक नासलेले दूध 1 लिटर आहे, त्यामध्ये छानपैकी एका रुमालाने पाणी गाळून घेतलं. सगळं पाणी गाळून बाजूला काढून द्यायचं आणि या रुमालातनं पुन्हा दाबून दाबून एक्स्ट्राचं राहिलेलं पाणीही काढून घ्यायचं. त्यानंतरनं ह्या रुमालाला एक गाठ मारायची आणि हा रुमाल अगदी असाच चेंबवून आपल्याला जाळीवरती किंवा कसल्या तरी मोठ्या भांड्यामध्ये ठेवून द्यायचं आहे. जाळीवर ठेवलं की पाणी खाली निथळत राहतं. यावरती काहीतरी वजनदार वस्तू ठेवा. अगदी 2 ते 3 तासामध्ये आपलं हे असं पनीर तयार होतं. छान थंड पाण्यामध्ये हे पनीर घाला, म्हणजे पनीर फारसं तुटत नाही. आणि मग काय, सुरीने छान पनीरचे तुकडे करून घ्या. मस्तपैकी हे पीसेसमध्ये पनीर तयार होतं. तुम्ही पाहू शकता अगदी छान विकतच्या सारखं आपलं पनीर घरच्या घरी तयार आहे. घाईच्या वेळेला विकत आणलं तरीही चालेल. तेलावरती पनीर फ्राय करायचं आणि आपलं मटार बऱ्यापैकी शिजत आला की त्यामध्ये हे पनीर घालायचं. आता आपल्या घरी जर फ्रेश क्रीम असेल तर ती घाला किंवा दुधावरची साय थोडीशी मिक्सरमध्ये फिरवून घातली तरीही चालेल. यामुळे भाजी छान क्रीमी आणि मस्त टेक्स्चरची बनते, शिवाय खायलाही टेस्ट छान येते. आता अगदी 2 ते 3 शिट्ट्या करून घ्यायच्या. भाजी आपली शिजून रेडी होते. एकदम मस्त भाजी होते. तुम्ही पाहू शकता भाजीला छान तवंगसुद्धा आलेला आहे आणि प्रेशर कुकरमध्ये बनलेली असली तरी खूप छान टेस्ट येते. थोडीशी भाजलेली कसुरी मेथी आणि हिरवीगार कोथिंबीर घालायची, मस्तपैकी ढवळायचं आणि भाजी सर्विंग पॅनमध्ये काढून घ्यायची. अगदी छान अशी झटपट ही मटार पनीरची भाजी तुम्हाला आवडली का, कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब तेवढं करा आणि मगच दुसरे व्हिडिओ पाहायला पुढे जा.